माझं नाव अविनाश मुकाशी आहे. मी लक्ष्मी आय क्लिनिकचं म्हणजे ऑलमोस्ट 15 ते 20 वर्ष जुना पेशंट आहे आणि आता मला दिसायचे प्रॉब्लेम एजमुळे ॲट द एज ऑफ 65 प्रॉब्लेम्स येत होते. तर मी लक्ष्मी आय क्लिनिक डोंबिवलीने कॉन्टॅक्ट केलो. तर त्यांनी ऑपरेशन करायला सांगितलं, कॅटरॅक्ट ऑपरेशन. तर इथे मी डॉक्टर हळदीपुरांकडे कॅटरॅक्टचं केलं, राईट साईड केलं. तर जी व्हिजिबिलिटी होती दॅट इज मॅजिक, म्हणजे खूपच इम्प्रुव्हमेंट दिसलं त्याचा. आणि आज माझं लेफ्ट आयचं ऑपरेशन झालं आणि हे दोन्ही डोळ्यांचं क्लॅरिटी खूपच वाढलेलं आहे. आणि वन ऑफ द अजून एक म्हणजे 25 वर्षापूर्वी माझी आईचे ऑपरेशन मी इकडे लक्ष्मी आय क्लिनिक मध्ये केलं होतं. तर आता तिचं एज 97 आहे. सी इज स्टील वर्किंग एज अ वन ऑफ द बेस्ट लेडी. अँड हे लक्ष्मी आय क्लिनिक जो आहे इट इज वन ऑफ द वर्ल्ड द बेस्ट लीडिंग इन्स्टिट्यूट आहे, आय इन्स्टिट्यूट. And thanks to all technical team and staff and entire team of the Laxmi Eye Clinic.